नमस्कार, मी अमोल किनोळकर. आपण पाहतात एबीपी माझा. 7:12 बातम्यांमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. कापसाचं पीक 45 ते 50 दिवसांचं आहे. काही भागामध्ये पिकावरती गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसू लागलाय. गेल्या वर्षी या किडीमुळे कापूस उद्योगाला 1000 कोटी रुपयांचा फटका बसला होता. तीच वेळ यंदा येऊ नये यासाठी सरकारतर्फे प्रयत्न केले जात आहेत आणि त्याचाच एक भाग जळगावमध्ये पाहायला मिळाला. त्यावरती आपण एक नजर टाकूयात. गेल्या वर्षी कापसावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढला. राज्यातील लाखो कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं होतं. कमी दर्जाचा कापूस मिळाल्यामुळे जिनिंग प्रेसिंग उद्योगाचंही मोठं नुकसान झालं. यावर्षी पुन्हा या बोंडअळीचा प्रादुर्भाव होणार नाही अशी आशा होती. मात्र जळगाव जिल्ह्यात अनेक भागात सुरुवातीच्या काळातच गुलाबी बोंडअळीचे पतंग शेतकऱ्यांच्या शेतात आणि कापूस जिनिंगच्या परिसरात आढळून आले. जिल्हा प्रशासनानं याची दखल घेत कृषी विभाग, जीनस असोसिएशन आणि शेतकरी यांची बैठक घेतली आणि उपायांची चर्चा केली. जिनिंग आवरात कामगंध सापळे लावणे, जे काही डिस्पोजेबल मटेरियल असेल त्याला खतम करणे, डिस्पोज करावे. जे रॉ मटेरियल पडलेलं असेल डिस्पोज करावे. जे काही आमच्याकडून मदत होईल ते शेतकऱ्यांना आम्ही मदत खांदे जिनप्रेस असोसिएशनतर्फे करणार आहोत. इंटरनॅशनल मार्केटमध्ये कापसाची डिमांड खूप जास्त चांगली आहे. त्याच्यामुळे लगभग 55 ते 7000 दरम्यान भाव शेतकऱ्यांना मिळतील असा एक अंदाज आहे. तरी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कापूस पिकवून बोंडाळीचं उच्चाटन करून काळजीपूर्वक चांगल्या क्वालिटीचा कापूस पिकवा तर शेतकऱ्यांच्या हातात 2 पैसे यावर्षी जास्त मिळतील. जिल्हा प्रशासनाच्या आवाहनाला जिनिंग संघटनेनं सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिलाय. बोंडाळीमुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्याला सुरुवातीपासूनच योग्य ते सर्व सहकार्य करण्याची ग्वाही संघटनेनं यावेळी दिली. जिनिंग प्रेसिंगमध्ये ज्या ज्या ठिकाणी आजही जिनिंग झाल्यानंतर, प्रेसिंग झाल्यानंतर जे काही कापूस बियाणं व त्याची जे काही अवशेष जे काही पडलेले ते चांगले स्वच्छ करून त्या ठिकाणी परिसर स्वच्छ ठेवणे व त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी बियाणं उगून आलेलं आहे त्या ठिकाणी ते नष्ट करणे याबाबतची जागरूकता जिनिंग प्रेसिंग यांनी देखील करावी व त्याचप्रमाणे त्यांनी फेरोमेन सापळे, कामगंध सापळ्यांचा वापर करावा. यांनी देखील कृषी विभागाच्या मोहिमेला हातभार लावल्याचं आश्वासन माननीय जिल्हाधिकारी मोदींना दिलेलं आहे. फेरोमेन सापळे व त्याचप्रमाणे निंबुळी अर्क हे देखील मोठ्या प्रमाणात शासकीय कृषी चिकित्सालय व त्याचप्रमाणे खाजगी विक्रेते मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देत आहेत, त्याचा वापर करायचा आहे. सध्या या किडीच्या नियंत्रणासाठी कामगंध सापळे वापरण्याची शिफारस केली जाते. एकरी 6 सापळ्यांचा खर्च 360 रुपये येतो. म्हणजेच राज्यातील 1 कोटी एकर कापूस क्षेत्रासाठी किमान 350 कोटी रुपये लागणार आहेत. शेजारच्या गुजरातमध्ये 20 रुपयाला मिळणारा कामगंध सापळा महाराष्ट्रात 60 रुपयांना का असा सवाल सुद्धा शेतकरी करतायत. चंद्रशेखर नेवेसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, जळगाव.